नमस्कार. स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मोड आलेल्या मुगाची भाजी बनवतोय. इथे बघा, एक वाटी आपण मोड आलेले मूग घेतलेले आहे. हे बघा, छान मोड आलेले आहे आणि भरपूर हेल्दी रेसिपी आहे. इथे आपण फोडणीसाठी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले, एक हिरवी मिरची अशी मधोमध चिरून घेतलेली आहे, कढीपत्ता, 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आपली कढई गरम झाले, आपण तेल ओतूया. तेल गरम झालं की आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की थोडीशी बारीक मोहरी घालूया. परतून घ्यायचं आपल्याला. जिरा मोहरी छान फुललेली आहे. आता आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. कढीपत्ता, हिरवी मिरची आणि छान परतून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होते. कांदा आपण नरम होईपर्यंत परतून घेऊया. कांदा बघा छान नरम झालेला आहे आणि हलकासा लालसर पण होत आलाय. आता आपण मोड आलेले मूग घालून घेऊया. परतूया. चवीप्रमाणे मीठ घालूया. मिक्स करून घेऊया. आता लगेच आपल्याला मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद, 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा काश्मीरी पावडर घेतले ते घालूया. थोडीशी कोथिंबीर आणि छान एकजीव करून घेऊया. आता आपण 2 मिनिटांसाठी ह्यावरती झाकण ठेवूया. आपण झाकण उघडूया. परतून घेऊया. आता आपण जो टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो घालूया. एकजीव करूया. आता पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे. स्लो गॅसवरती आपल्याला मुगाची भाजी शिजवून घ्यायची आहे. चेक करूया मूग शिजलेत काय. बघा मस्त मूग शिजलेले आहे. कोथिंबीर घालूया. झटपट आपली मुगाची भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. मोड आलेल्या मुगाची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशी रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.